आपण काय पाहिलं होतं काल की अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा सम ऑफ द रूट आणि सम प्रॉडक्ट ऑफ द रूट्स कसं असते. जर दिलेलं इक्वेशन हे ax स्क्वेअर प्लस bx प्लस c असेल, if given equation is ax square plus bx plus c is equal to 0, then alpha plus beta काय फॉर्म्युला आहे का अल्फा प्लस बीटाचा आणि अल्फा इंटू बीटा. अल्फा प्लस बीटा म्हणजे सम ऑफ द रूट. सम ऑफ द रूटचा काय फॉर्म्युला आहे मायनस बी अपॉन ए आणि अल्फा इंटू बीटाचा रूट आहे फॉर्म्युला आहे सी अपॉन ए. वाचन पाहिजे नेहमी प्रॅक्टिस पाहिजे याची. अल्फा प्लस बीटा सम ऑफ द रूट्स काय असते मायनस बी अपॉन ए आणि प्रॉडक्ट ऑफ द रूट्स असते सी अपॉन ए. त्याच्यावर काल आपण प्रॉब्लेम पाहिले होते. आता दुसरा आहे लिहा फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. फाइंड फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. काय फक्त तुम्ही घरी नंतर पाहिजे. फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. पहिला प्रॉब्लेम आहे x स्क्वेअर प्लस 7x मायनस 1. x स्क्वेअर प्लस 7x मायनस 1 इज इक्वल्स टू 0. आता डिस्क्रिमिनंट म्हणजे काय होते डेल्टा अक्षराने दर्शवतात. म्हणजेच काय होते बी स्क्वेअर मायनस 4ac. अर्थ समजला पाहिजे. डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढायची म्हणजे काय काढायचं आपल्याला बी स्क्वेअर मायनस 4ac. डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढायची म्हणजे काय काढायचं बी स्क्वेअर मायनस 4ac. काय करणार मग बी स्क्वेअर मायनस 4ac ला abc ची व्हॅल्यू माहित पाहिजे. आन्सर x स्क्वेअर प्लस 7x मायनस 1 इज इक्वल टू 0. कोणता फॉर्म झाला हा ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 फॉर्म. हे लिहिल्या गेलं पाहिजे म्हणजे बरोबर abc ची व्हॅल्यू आपण पाहू शकतो. a ची व्हॅल्यू किती आहे 1. a ची व्हॅल्यू किती आहे 1. b ची व्हॅल्यू किती आहे 7 आणि c ची व्हॅल्यू किती आहे मायनस 1. अशा झाल्या abc च्या व्हॅल्यू. abc च्या व्हॅल्यू झाल्या 1 7 आणि मायनस. डिस्क्रिमिनंट म्हणजे काय होते डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल्स टू बी स्क्वेअर मायनस 4ac. बी स्क्वेअर म्हणजे कितीचा स्क्वेअर पहा हे स्पष्ट लिहिलं पाहिजे सर. 7चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए म्हणजे किती 1 इंटू सी म्हणजे किती 1. 7चा स्क्वेअर किती होते 49 49. तुम्ही चिन्ह सगळं व्यवस्थित लिहितं की नाही. कम्पेअर केलं की एबीसी ची व्हॅल्यू बरोबर लिहितात आणि एबीसी ची व्हॅल्यू बरोबर केल्या तर चिन्हामध्ये गडबड होत नाही. नाहीतर तुम्ही घरी पाहिलं असेल की प्लस कुठे मायनस मग मागचं उत्तर पाहिलं ते ओला वाटते मग डबल मायनस प्लस करतो आणि ऍडजस्टमेंट करत राहतो. आता सध्या इथं ऍडजस्टमेंट पेपरच्या वेळेस नाही होत ना म्हणून कम्पेअर केल्याच पाहिजे. हे स्टेप शिल्लकची जरी असली तरी याच्यावरच आपल्याला व्हॅल्यू काढता येतात. आता मायनस चिन्ह किती वेळा झालं एकदा दोनदा मायनस झाले काय होते प्लस 4 1 4 4 1 4 49 4 किती झाले 53 म्हणून डेल्टा इज इक्वल टू 53. आता तुम्हाला आठवत असेल काल आपल्याला याला नेचर ऑफ द रूट्स झालेले आहेत. नेचर ऑफ द रूट्स किती प्रकारचे असतात 3 प्रकारचे असतात. नेचर ऑफ द रूट डेल्टाची व्हॅल्यू बरोबर 0 आली. इक्वेशन हॅज रियल अँड इक्वल रूट्स. डेल्टा इज ग्रेटर दॅन 0. इक्वेशन हॅज रियल अँड अनइक्वल किंवा डिस्टिंक्ट रूट आणि लेस दॅन 0 असेल तर नॉट रियल रूट. मग सध्या कोणते रूट्स आहेत सांगता येतील तुम्हाला. विचार करा आणि आन्सर सांगा. कोणते रूट्स आहेत तिने ग्रेटर दॅन 0 म्हणून इक्वेशन हॅज रियल अँड डिस्टिंक्ट रूट. इक्वेशन कोणते तिने रियल आणि डिस्टिंक्ट रूट येतील असं आपल्याला मनात ठरवता यायला पाहिजे. म्हणजे प्रश्न विचारला म्हणून तेवढंच आन्सर असलं पाहिजे असं नाही. विचार करत बसा. पुढचा प्रश्न अंडर रूट मध्ये 2x स्क्वेअर अंडर रूट मध्ये 2x स्क्वेअर प्लस 4x
प्लस 2 इज इक्वल्स टू 0. काय करायचं आपल्याला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढायची आहे. डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढायची आहे म्हणजेच बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू काढायची आहे. कोणाची व्हॅल्यू काढायची आहे? बी स्क्वेअर मायनस 4ac. त्यासाठी कोण काय माहित पाहिजे आपल्याला? एबीसी च्या व्हॅल्यू माहित असणं गरज आहे. काय करता पहिले तुम्ही आन्सर है ना, याच्या संदर्भात कोणता फॉर्म आहे हा? ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 फॉर्म. बोला a ची व्हॅल्यू किती येते? √2. b ची व्हॅल्यू किती येते? 4 and c ची व्हॅल्यू किती येते? 2√2. हे झाली एबीसी ची. आपल्याला डिस्क्रिमिनंट काढायचे आहे म्हणजे बी स्क्वेअर मायनस 4ac. म्हणून काय लिहायचं इथं? डिस्क्रिमिनंट म्हणजेच डेल्टा इज इक्वल टू बी स्क्वेअर मायनस 4ac. बी स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर? 4 चा स्क्वेअर मायनस 4 इथं संख्या नसतेच इंटू a ची व्हॅल्यू किती आहे? इंटू √2 इंटू c ची व्हॅल्यू किती आहे? 2√2. 4 चा स्क्वेअर किती झाला? 16. असं बोलत जा मनात. 4 चा स्क्वेअर किती झाला? 16 मायनस चिन्ह किती वेळा आहे? एक वेळा. म्हणजे मायनसच असलं पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे संख्याचा गुणाकार होते. 4 च्या सोबत कोणती संख्या आहे? √2 हे इरॅशनल नंबर आहे. 2 हे रॅशनल नंबर आहे. √2 हे इरॅशनल नंबर आहे. म्हणजे रॅशनलचा रॅशनल सोबत म्हणजे 4 गुणिले 2 4 दुनी 8. √2 इंटू √2 इंटू √2 2. स्क्वेअर रूटचा 2 वेळा गुणाकार म्हणजे फक्त ती संख्या असते 2. 8 दुनी 16. 16 मायनस 16 उत्तर येते 0. हे झाली डिस्क्रिमिनंटची किंमत. कठीण आहे का हे? डिस्क्रिमिनंट किती झाले मग? 16 मायनस 16 0. पुन्हा तसंच नेचर ऑफ द रूट्स विचारलं तर काय झालं असतं? डेल्टाची किंमत बरोबर 0 आली. देअरफॉर इक्वेशन हॅज रिअल अँड इक्वल रूट्स. रिअल आणि इक्वल रूट्स येतील. रिअल आणि इक्वल रूट्स येतील. आता हे दोन प्रॉब्लेम होमवर्क मध्ये दिलेले आहेत. याच्यासारखे काय करायचं? पहिले त्याचा फॉर्म आहे हा ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. फॉर्म a ची व्हॅल्यू 2, b ची व्हॅल्यू -5 आणि c ची व्हॅल्यू 10. इथं b ची किंमत मायनस येते, मग स्क्वेअर मध्ये काही होणार नाही. त्याची किंमत काढायला इथं असंच पाहिजे इक्वेशन वरच्या सारखं. पण इकडे काय आहे? 2x स्क्वेअर मायनस 3 इज इक्वल टू 4x. तर पहिले काय करसान तुम्ही? अशा टाईपचे इक्वेशन आलं पाहिजे. मग पहिले प्लस 4x पक्षांतर करायचं आणि तुम्हाला माहिती आहे डिसेंडिंग ऑर्डर मध्ये असते म्हणून 2x स्क्वेअर मायनस 4x मायनस 3 इज इक्वल टू 0 आणि त्याची मग एबीसी ची किंमत काढायची. करत आहे. पुढचा प्रश्न आहे आता तिसरा प्रॉब्लेम. डिटरमाइन द नेचर ऑफ द रूट्स. डिटरमाइन तिसरा प्रॉब्लेम आहे. डिटरमाइन नेचर ऑफ रूट्स. डिटरमाइन नेचर ऑफ द रूट्स ऑफ द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन. ते काही त्याची गरज नसते. पहिला आहे x स्क्वेअर मायनस 4x प्लस 4 इज इक्वल टू 0. पुन्हा तसाच डिटरमाइन द नेचर ऑफ. थेरी पार्ट असली पाहिजे. थेरीचं सगळं माहिती राहिलं पाहिजे. नेचर ऑफ द रूट्स आणि 3 प्रकारचे असतात नेचर ऑफ द रूट्स आणि डिस्क्रिमिनंट म्हणजे बी स्क्वेअर मायनस 4ac. आजच्या एक्सरसाइज मध्ये काय नेचर ऑफ द रूट्स किती प्रकारचे असतात? 3. कशावर आधारित असतात? डिस्क्रिमिनंटवर. डिस्क्रिमिनंट म्हणजे काय? बी स्क्वेअर मायनस 4ac. बी स्क्वेअर मायनस 4ac म्हणजे ग्रेटर दॅन 0. इक्वेशन हॅज रिअल अँड डिस्टिंक्ट रूट इज इक्वल टू 0. इक्वेशन हॅज रिअल अँड इक्वल रूट लेस दॅन 0. इक्वेशन डज नॉट हॅव रिअल रूट. मग आपल्याला सध्या काय काढायचं आहे? नेचर. मागच्या वेळेस काय काढायचं होतं? डिस्क्रिमिनंट. डिस्क्रिमिनंट म्हणजे काय? बी स्क्वेअर मायनस 4ac आणि नेचर म्हणजे काय? बी स्क्वेअर मायनस 4ac ची जी व्हॅल्यू येते ती ठरवणे. म्हणजे आता सध्या आपल्याला काय करणं आहे? पहिले डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढा आणि ती कशी येते? ग्रेटर दॅन 0, इक्वल्स टू 0 आणि लेस दॅन 0 यापैकी कोणती येते ते ठरवा. आन्सर x स्क्वेअर मायनस 4x प्लस 4 इज इक्वल टू 0. कोणता फॉर्म आहे हा? ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0
फॉर कम्पेअर केलं तर याची व्हॅल्यू किती येते 1, बी ची व्हॅल्यू किती येते -4 आणि सी ची व्हॅल्यू येते 4. हे झाले कम्पेअर. त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे डेल्टा म्हणजे डिस्क्रिमिनंट. डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल्स टू बी स्क्वेअर -4ac इज इक्वल्स टू बी स्क्वेअर म्हणजे किती -4 6 स्क्वेअर -4. ए ची किंमत 1 येते आणि सी ची किंमत 4 येते. बरोबर. मायनसचा स्क्वेअर नेहमी प्लस होते, कारण मायनस किती वेळा आले 2 वेळा. मायनस साईन जर 2 वेळा 4 वेळा 6 वेळा म्हणजे इव्हन टाइम्स येत असेल तर ते प्लसच असते. म्हणून मग -4चा स्क्वेअर झाला 16. मायनस किती वेळा आहे एकच वेळा आहे. 4 1 4 4 चूक 16. 16 - 16 0. हे झाले डेल्टाची किंमत म्हणजे डिस्क्रिमिनंट. देअरफोर आता आपल्याला काय ठरवायचं आहे नेचर याच्यावर डिपेंड असतं. देअरफोर काय सांग तुम्ही equation has a real and equal roots. Equation has real and equal roots असं आहे. इक्वेशन हॅज रिअल अँड इक्वल रूट्स. समजलं. नेचर ऑफ द रूट्स म्हणजे त्याच्यापेक्षा पुढची एक पायरी पुढची काय करायचं. नेचर ऑफ द रूट्स मध्ये एबीसीच्या व्हॅल्यू काढायच्या. नंतर बी स्क्वेअर -4ac ची किंमत काढायची. ती बरोबर 0 आली रिअल अँड इक्वल. ग्रेटर दॅन 0 आली असती रिअल अँड अनइक्वल. लेस दॅन 0 आली असती तर नॉट रिअल रूट्स. नेक्स्ट प्रॉब्लेम आहे -2y² -7y + 2 = 0. 2y² - 7y + 2 = 0. पहा काय म्हणते आन्सर. दिलेलं इक्वेशन लिहा पहिले. 2y² - 7y + 2 = 0. कोणता फॉर्म येते हा ax² + bx + c = 0 फॉर्म. 90% प्रॉब्लेम मध्ये सगळा स्टँडर्ड फॉर्म दिलेला आहे. असं एखादा आलं तर त्याचा स्टँडर्ड फॉर्म आपल्याला करता आला पाहिजे. आता काय होतं मग a ची व्हॅल्यू किती येते 2, b ची व्हॅल्यू किती झाली -7, c ची व्हॅल्यू झाली 2. अशा प्रकारे एबीसीच्या किमती आपल्याला माहित झाल्या. आता आपल्याला काय पाहायचं आहे डिस्क्रिमिनंट म्हणजे डेल्टा. डेल्टा इज इक्वल्स टू b² - 4ac. b² म्हणजे कोणाचा स्क्वेअर झाला -7चा स्क्वेअर. चिन्ह कोणता आहे -4. a ची किंमत 2, c ची किंमत 2. 7चा स्क्वेअर किती झाला 49. मायनस एकच वेळा आहे. 4 × 8 = 16. 49 मधून 16 गेले. 9 मधून 6 गेले 3 राहिले. 4 मधून 1 गेले 3 राहिले. 5 पहिल्या संख्येतून पहिली संख्या मायनस केली. 9 मधून 6 गेले 3 राहिले. आता दुसरीतून दुसरी 4 मधून 1 गेले 3 राहिले. किंवा मग खाली एक मांडा. हा झाला डेल्टा. म्हणजे काय झालं देअरफोर डेल्टा इज ग्रेटर दॅन 0 ॲज डेल्टा म्हणजे डिस्क्रिमिनंट. डेल्टा म्हणजे काय असते डिस्क्रिमिनंट इज ग्रेटर दॅन 0, इक्वेशन हॅज कोणते येतात हे रिअल अँड अनइक्वलचं दुसरं नाव काय आहे डिस्टिंक्ट रूट्स. अनइक्वल आणि डिस्टिंक्ट रूट्स राहते. त्याला अनइक्वल आणि डिस्टिंक्ट रूट्स राहते. समजलं काय कठीण आहे ते. तसंच आहे त्याच्या तिसरा प्रॉब्लेम आहे m² + 5m + 9 = 0. आन्सर दिलेले इक्वेशन पहिले जसे आहे तसेच लिहू. m² + 5m + 9 = 0. पुढच्या स्टेप मध्ये हा स्टँडर्ड फॉर्म आहे. असं लिहा तुम्ही ax² + bx + c =
0 फॉर इज इक्वल्स टू 0 फॉर ए बरोबर किती 1, बी बरोबर किती 2, सी बरोबर किती 9. एबीसीच्या व्हॅल्यू माहित झाल्या. देअरफॉर आता काय करायचं तुम्ही डेल्टाची किंमत काय असते बी स्क्वेअर मायनस 4ac. बी स्क्वेअर म्हणजे कितीचा स्क्वेअर 2चा स्क्वेअर. बी स्क्वेअर म्हणजे कितीचा स्क्वेअर 2चा स्क्वेअर मायनस 4 इंटू 1 इंटू 9. 2चा स्क्वेअर किती होते 4 मायनस 4 एक 4 4 9 36. मायनस चिन्ह एकदाच आहे म्हणून एक मायनसच राहील. जर 2 वेळा असते तर प्लस झाले असते. आता 4 मायनस 36 36 मध्ये 4 गेले किती राहतात 32 मायनस 32. डेल्टाची व्हॅल्यू किती झाली मायनस 32. म्हणजे काय झालं ॲज डेल्टा इज लेस दॅन 0. निगेटिव्ह चिन्ह हे डाव्या साईडला येत असते म्हणून ते लेस दॅन 0 येते. लेस दॅन 0 म्हणून काय सांगता तुम्ही देअरफॉर किंवा ॲज लिहिला कॉमा इक्वेशन डज नॉट हॅव अ रिअल रूट्स. इथं निगेटिव्ह आल्याच्या इक्वेशनला रूट्स नाहीत. समजलं डज नॉट हॅव रिअल रूट्स. इक्वेशन डज नॉट हॅव रिअल रूट्स. हे आहे पुन्हा एक होमवर्क मध्ये दुसरं determine nature of roots 2y स्क्वेअर. तिसरा प्रॉब्लेम आहे एक मिनिट बंद केलं y स्क्वेअर 2y स्क्वेअर प्लस 3y प्लस 12 is equals to 0 minus 2y square minus 3y plus 2 is equals to 0. असे हे तीनच तुम्हाला नेचर ऑफ द रूट्स काढायचे आहेत. अशाच प्रकारचे करता येतील त्याच्या मेथडनं. चौथ्या नंबरचा प्रॉब्लेम आहे फॉर्म क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रॉम द रूट्स. पहा हे काय आहे फॉर्म आणि हे काय आहे फ्रॉम. फॉर्म आणि फ्रॉम दोन प्रकारचे एकाच सूचनेमध्ये फरक आहे. आपल्याला वाचताना काहीच फरक होत नाही. तर आपले डोळेच फार तीक्ष्ण आहेत. एफ दिसला की फ्रॉम काही असतं एफ दिसला की फ्रॉम. तर लक्षात घ्या फॉर्म म्हणजे तयार करणे आणि फ्रॉम म्हणजे पासून. फ्रॉम म्हणजे काय ते पासून. फॉर्म म्हणजे तयार करा क्वाड्रॅटिक इक्वेशन वर्ग समीकरणे तयार करा फ्रॉम द रूट्स दिलेल्या रूट्स पासून. दिलेल्या रूट्स पासून क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करा. लक्षात घ्या काय होते फॉर्म म्हणजे तयार करणे क्वाड्रॅटिक इक्वेशन वर्ग समीकरण ते माहितच आहे. फ्रॉम म्हणजे पासून दिलेल्या रूट्स पासून क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करणार आहे. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये किती रूट्स असतात दोन. कोणते कोणते अल्फा आणि बीटा. पहिल्याला अल्फा म्हणायचं दुसऱ्याला बीटा म्हणायचं. मग आन्सर हियर अल्फा इज इक्वल्स टू 0 अँड बीटा इज इक्वल्स टू 4. झालं. तुम्हाला माहित आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये काय असते सम ऑफ द रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ द रूट्स. सम ऑफ द रूट्स आणि प्रोडक्ट्स ऑफ द रूट्स. मग काय लिहायचं तुम्ही देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू काय असते 0 प्लस 4 इज इक्वल्स टू 4. अल्फा इंटू बीटा इज इक्वल्स टू 0 इंटू 4. 0 इंटू 4 0. 0 इंटू 4 4 होत नाही. कोणाही संख्येला 0 ने मल्टिप्लाय केलं तर 0च येत असते. हे झालं आता इक्वेशन. देअरफॉर क्वाड्रॅटिक इक्वेशन काय असते रे एक्स स्क्वेअर मायनस इन ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. किंवा यालाच म्हटलं जातं बी अपॉन ए.
मायनस बी अपॉन ए. अल्फा प्लस बीटा म्हणजे काय असते मायनस बी अपॉन ए. आता देअरफॉर एक्स स्क्वेअर जसे जसे मायनस अल्फा प्लस बीटा किती आहे 4 चिन्ह आहे का इथं नाही 4x प्लस अल्फा इंटू बीटा ची किंमत किती आहे 0 इज इक्वल टू 0. देअरफॉर एक्स स्क्वेअर मायनस 4x इज इक्वल टू 0 इज रिक्वायर्ड इक्वेशन किंवा रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. पुन्हा एकदा पहा काय करायचं आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचे. फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रॉम द रूट्स. दिलेल्या रूट्स पासून वर्ग समीकरण तयार करायचं. रूट्स आहेत 0 आणि 4. म्हणजे पहिल्या रूट्सला म्हणून अल्फा दुसऱ्या रूटला म्हणून बीटा. तुम्ही पहिल्या याला अल्फा म्हटलं याला बीटा म्हटलं कोणी काही करू शकत नाही. नियम आहे समजा पहिल्याला अल्फा दुसऱ्याला बीटा मग सम ऑफ द रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ रूट्स. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन काय घेतलं सम ऑफ द रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ द रूट्स. काय फॉर्म असते एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा त्याच्यात खाली पुट करायचं. हे कठीण आहे नाही. हे झालं पहिलं प्रॉब्लेम. 3 आणि मायनस 10 3 अँड मायनस 10 आन्सर. पहिल्याला काय म्हणायचं अल्फा इथं वाटलं कसं बी आपण ई रे अल्फा इज इक्वल्स टू 3 अँड बीटा इज इक्वल्स टू मायनस 10. पहिल्याला अल्फा म्हटलं दुसऱ्याला बीटा म्हटलं. अल्फा आणि बीटा. आता काय पाहिजे आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचं असेल तर सम ऑफ द रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ द रूट्स. म्हणजे काय लिहिलं तुम्ही देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू 3 मायनस 10. 3 मधून 10 गेले मायनस 7 राहिले. अल्फा इंटू बीटा 3 इंटू मायनस 10. कधीही मायनस चिन्ह असलं तर असं ब्रॅकेट घालायचं. वर घातलं तरी काही फरक नाही पडत. मायनस चिन्ह एकच मायनस 9 3 30. आता काय असते मग देअरफॉर क्वाड्रॅटिक इक्वेशन काय असते क्वाड्रॅटिक इक्वेशन एक्स स्क्वेअर मायनस इन ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. देअरफॉर एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा ची किंमत किती आहे मायनस 7. पुन्हा ब्रॅकेट घातला मायनस 7 ब्रॅकेट कम्प्लीट एक्स प्लस अल्फा प्लस बीटा ची किंमत किती आहे मायनस 30 इज इक्वल टू 0. देअरफॉर एक्स स्क्वेअरला काही आहे का नाही. मायनस मायनस 2 वेळा आले प्लस झाले 7x प्लस आणि मायनस कोणाचं विजय होत असते मायनस 7 30 इज इक्वल टू 0. मल्टिप्लिकेशन मध्ये मायनस एक वेळा असेल तर मायनस राहील प्लसचा विचार करायचा नसते. दिस इज द काय लिहायचं रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. दिस इज अ रिक्वायर्ड quadratic equation. This is a required quadratic equation. आलं लक्षात. 2 मार्काचे प्रश्न असते. पहिली व्हॅल्यू घेतली अल्फाची दुसरी व्हॅल्यू घेतली बीटाची नंतर अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा सम ऑफ द रूट्स आणि प्रोडक्ट ऑफ द रूट्स. 1/2 आणि दुसरा आहे मायनस 1/2. आन्सर here alpha is equals to 1/2 and beta is equals to minus 1/2. beta is equals to minus 1/2. b ची थोडीशी दंडी वाढवली की बीटा होत असते. काय होते मग ते देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू 1/2 मायनस 1/2. 1/2 मधून 1/2 गेले 0 राहतात. काय आन्सर 0. दुसरं काय होते अल्फा इंटू बीटा इज इक्वल्स टू 1/2 इंटू मायनस 1/2. मायनस साइन किती वेळा आलं एक वेळा 1 1 1 अपॉन 2 2 जा 4 मायनस 1/4 किती आलं ते मायनस 1/4. आता काय होते देअरफॉर क्वाड्रॅटिक इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन काय होत असते रे कोणतेही अक्षर मांडू शकतो तुम्ही. एक्स स्क्वेअर मायनस इन ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस
अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू इथं -16 नसते जरा प्लस लिहिलं तर चुकून जाईल. therefore x स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा म्हणजे किती आहे 0 इंटू x प्लस अल्फा इंटू बीटा म्हणजे किती -1/4 इज इक्वल टू 0. आता therefore x स्क्वेअर -0x लिहायची गरज आहे का नाही -1/4 इज इक्वल टू 0. x square minus 1/4 is equals to 0 is a required quadratic equation. हे झालं याचं required quadratic equation 1/2 minus 1/2. दुसरं शेवटचा प्रॉब्लेम आहे एक्सरसाइज मधला आणि आजचं चौथा प्रॉब्लेम आहे 2 minus under root 5 and 2 plus under root 5. 2 minus under root 5 आणि 2 plus under root 5. पहा दोन रूट्स दिलेले असतात पहिलं आणि दुसरं. आपण 2.2 मध्ये पाहिलं होतं एक रूट दिले असेल तर ते रूटची व्हॅल्यू डायरेक्ट ठेवत असतात आणि उत्तर काढत असतात. पण दोन रूट दिले असेल तर आपल्याला अशी किंमत काढता येते. एक रूट्स दिले असतात डायरेक्ट व्हॅल्यू पुट करायची आणि आन्सर काढायचं. असं 2.2 मध्ये प्रॉब्लेम झालेला आहे आपले एक दोन. आन्सर पुन्हा काय लिहाल तुम्ही हियर अल्फा इज इक्वल्स टू 2 minus under root 5 comma beta is equals to 2 plus under root 5 minus 2 plus 2 झाले. नंतर काय आहे therefore alpha plus beta काय आहे ते therefore alpha plus beta is equals to 2 minus under root 5 हे झाली अल्फाची व्हॅल्यू. आतापर्यंत एक एक किंमत राहायची होती पण आता दोन आहे रॅशनल इरॅशनल म्हणून आता 2 चे 4 होतील ऍडिशन मध्ये. मग अल्फाच्या जागी अल्फाची व्हॅल्यू प्लस बीटाच्या जागी बीटाची व्हॅल्यू. देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल्स टू 2 plus 2 4 minus under root 5 plus under root 5 gets आन्सर. म्हणून अल्फा प्लस बीटा म्हणजे वर किचकट दिसते पण आन्सर पहा किती सोपं येते. दुसरं काय आहे अल्फा इंटू बीटा काय म्हणण्याचं उत्तर 2 अंडर रूट 5 इंटू 2 प्लस अंडर रूट 5. कसं वाटते ए मायनस बी ए प्लस बी ए मायनस बी काय फॉर्म्युला आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. म्हणजे मी काय लिहू शकतो मग 2 चा स्क्वेअर मायनस अंडर रूट 5 चा स्क्वेअर 2 चा स्क्वेअर किती झाला 4 मायनस अंडर रूट 5 चा स्क्वेअर किती झाला 5 5 मधून 4 गेले मायनस 1 राहिले. अल्फा इंटू बीटा इज इक्वल्स टू -1. अल्फा इंटू बीटा इज इक्वल्स टू काय झाले -1. देअरफॉर क्वाड्रॅटिक इक्वेशन काय असते रे x स्क्वेअर मायनस इन ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा into x plus alpha into beta is equals to 0. याच्यावर काय असते x स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा किती आले अल्फा प्लस बीटा आले 4x minus 1 is equals to 0 is the required quadratic equation. समजलं. आता पुढचा दोन प्रॉब्लेम याचे करून घेऊ आपण. पहिलं गणित आहे 3 and 4. दूसरा प्रॉब्लेम आहे 6 and -6. हे दोन पद्धती याच पद्धतीने करायचं. अल्फा प्लस बीटा 7 येते अल्फा इंटू बीटा 12 येते अल्फा प्लस बीटा 0 येते अल्फा इंटू बीटा -36. याचं उत्तर येते x स्क्वेअर -36. वरच्या तुम्हाला काढावं लागेल. करता येते नाही हे दोन गणित याच्यावर करा. पहिले प्रॉब्लेम सोडवा 3-4 वेळा वाचा त्याच्यानंतर आता तुम्हाला ऐकायचीच गरज आहे. ठीक आहे.